हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसह कुक विथ रश्मीमध्ये मी रश्मी तुमचं मनापासून स्वागत करते. जसं की सगळ्यांना माहिती आहे, गाजराचे सीझन चालू आहे, तर आपण गाजरापासून वेगवेगळ्या रेसिपी पाहतच असतो. गाजराचा हलवा तर सगळ्यांना माहिती आहे, कॉमन आहे, सगळेच बनवतात गाजराचा हलवा. पण गाजरापासून एक अग्रयोगी रेसिपी आज आपण बघतो आहे, ते म्हणजे गाजराचे वडे. एक स्टार्टर रेसिपी आहे. जर तुम्हाला कधी संध्याकाळी भूक लागलेली असेल तर तुम्ही ही पटकन बनवून खाऊ शकता. अगदी साधी सोपी आहे. तर चला, काय साहित्य घेतलं आहे सर्वप्रथम ते पाहूयात. तर इथे मी अर्धा किलो गाजरं किसून घेतलेली आहेत. दोन मोठी साईजची गाजरं किसून घेतलेली आहे अगदी. आणि त्यातला पाणी ज्यूस जो आहे तो अजिबात काढलेला नाही आहे, तो आपल्याला तसाच हवा आहे. तर ती फक्त धुवून किसून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर एक अगदी बारीक कांदा चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, आणि इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा चाट मसाला, काळी मिरी पावडर, ही ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसली तर काहीच हरकत नाही आहे. पण चाट मसाला तुम्ही अवश्य टाका, कारण की त्यामुळे एकदम छान चटपटीत टेस्ट येते. त्याच्यानंतर पिठांमध्ये इथे मी दोन मोठे चमचे चण्याचं पीठ वापरणार आहे. त्याच्यानंतर चार मोठे चमचे तांदळाचं पीठ वापरणार आहे. तांदळाच्या पिठामुळे हे वडे जे आहेत ते खूप क्रिस्पी होतील, त्याच्यामुळे म्हणून तांदळाचं पिठाचे प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे चवीपुरतं मीठ लागेल आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे वडे तळण्यासाठी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम हे जे गाजर किसून घेतलेले आहेत ते एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायचे आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर याच्यामध्ये हा जो कांदा आहे तो ॲड करूया. त्याच्यानंतर हा जो ठेचा आहे तो पण मी ॲड केलेला आहे. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काळी मिरी पावडर ती ॲड करायची आहे. त्याच्यानंतर एक चमचा मी इथे चाट मसाला वापरलेला आहे. आणि आता आपली ही जी पीठ आहे ती आपण ॲड करूया. आधी थोडंसं चण्याचं पीठ, त्याच्यानंतर तांदळाचं पीठ, आणि आत्ता आपण मीठ ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आणि आता ह्याला सगळ्याला छान मिक्स करूया. आपली कोथिंबीर राहिली आहे, आपण ती ॲड करूया. कोथिंबीर ॲड केली आहे. आणि ह्या सर्वाला आपण छान मिक्स करून घेऊया. गाजरामध्ये जे गाजराचं पाणी आहे, ज्यूस आहे गाजराचा, त्याच्यामध्येच हे छान मिक्स होईल. पण जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता, पण शक्यतो गरज नाही पडणार, कारण की गाजराला भरपूर पाणी सुटतं, त्याचा ज्यूस भरपूर असतो गाजरामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला तोही वेस्ट नाही घालवायचा, तोही वापरायचा आहे. त्याच्यामुळे मी याच्यामधला ज्यूस काढला नाही गाजराचा, फक्त डायरेक्ट किसून गाजरं घेतलेली आहेत. हे बघा, आपोआप बघू शकता किती ओलसर झाली ते. हे बघा, आता याच्यात मला गरज वाटते म्हणून माझी हे जे उरलेलं चण्याचं पीठ होतं ते पूर्ण ॲड करते मी. हे दोन चमचे होतं आणि तांदळाचं पीठ थोडंसं ॲड करते आणि पुन्हा ह्याला मिक्स करून घेते छान. आता या ठिकाणी हे पूर्ण मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, आपल्याला वडे करू शकतो आपण, हातावर थापू शकतो, इतकं ह्याचं हे जे थिकनेस आहे पिठाचा तो असायला हवा. आणि या ठिकाणी मी इथे कढईमध्ये थोडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लाईट गेली होती त्यामुळे मी आधी दोन तीन वडे काढून घेतले लाईट येईपर्यंत, म्हणून ते तसं दिसतं आहे. लाईट गेली होती. आणि आता याच्यातून एक अगदी छोटासा गोळा घ्यायचा आणि अगदी छोटासा गोळा घ्यायचा आणि ह्याला हातावर असा राऊंड करून हे बघा असा चपटा आकार द्यायचा. हे बघा, पातळच करायचं शक्यतो, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजतील. हे बघा, आणि तुम्हाला जसं छोटं मोठं हवं आहे तसं तुम्ही ह्याचा आकार ठेवू शकता. हे बघा, अशा टिक्क्यांसारखे बनवून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये हळद देखील ॲड करू शकता, पण मी हळद इथे ॲड नाही केली, मी नॅचरल कलर जो आहे तोच ठेवला आहे. आता तेल आपलं तापलेलं असेल, आपण याच्यामध्ये सोडूया. मीडियम असं गरम हवं तेल, अगदी कडक नको. कडक जर तेल तापलेलं असेल तुमचं तर वडे जे आहेत ते वरून जळतील आणि आतमध्ये कच्चे राहतील, त्याच्यामुळे मीडियम असं गरम असायला हवं तेल. आता याला अगदी एक सेकंडभर हात नाही लावायचा आणि त्याच्यानंतर आपण पलटी करूया. आता आपण पलटी करूया.
एक साइडून हे झाले असतील, हे बघा छान लाल झाले, छान लाल झाले ते एका साइडून आपण पलटी करूया आणि दुसऱ्या साइडून सुद्धा यांना छान लाल दुसऱ्या साइडून यांना छान करून घेऊया। हे बघा आता हे दोन्ही साइडून आपले मस्त लाल रंगावर तळून झालेले आहेत, त्यांना काढून घेऊया आपण। हे बघा आणि दुसरे असेच तळून घेऊयात, पॉज करा। आता दुसरे सुद्धा असेच तळून घेऊया। तर इथे मस्त गाजराचे वडे बनवून रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता। आणि लाईट पुन्हा गेली आहे त्यामुळे मोबाईलच्या फ्लॅशलाईटमध्ये मी हा व्हिडिओ बनवते। तर हे वडे मुलांना, पुन्हा लाईट आली, मुलांना खायला द्या असे छान वडे टी टाईम स्नॅक्समध्ये, त्यांना खूप आवडतील। आणि तुम्हीसुद्धा बनवा, खा। आणि कसे झाले होते माझ्याद्वारे मला कमेंटद्वारे नक्की शेअर करा। व्हिडिओ आवडला असेल ह्या गाजरांच्या वड्याचा नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला। लाईट येते जाते। तर चला, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद। आपण पुन्हा भेटणार आहोत असेच एका छानशा रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय।